अच्छा, और उसके पास वेपन रहेगा तो? हथियार से किसको डर लगता है साहब? मेरे को हथियार की जरूरत नहीं है। इस हाथ से मारो। ए ए ए ए पिछाड़। देखा मेरे, मला नाटक नहीं पाहिजे ना, नहीं तो जिवंत काढून टाकीन तुला आणि खालीला पण। मला कोर्टात लफडा नाही पाहिजे। ए चल पिछाड़ पिछाड़। चल रे साडम। अबे हट। त्या रात्री पेट्रोल पंपावर ड्यूटीवर तू होतास? हो साहेब। त्या रात्री जे फायरिंग झालं ते तुझ्या समोरच घडलं? हो साहेब। याचा अर्थ त्या माणसाला तू ओळखतोस? हो साहेब। मग मला एक सांग, तोच आहे ना तो माणूस? ऑर्डर ऑर्डर युअर ऑनर, माय नेक्स्ट विटनेस इज चित्रा। चित्रा मैडम, त्या रात्री तुमच्या समोर साबिरला गोळ्या घातल्या गेल्या हे खरे आहे का? जज साहब, उस रात को जो हादसा हुआ वो बात सच है। याचा अर्थ फायरिंग करणाऱ्या आरोपीला तुम्ही ओळखत असाल? जज साहब, जब वो हादसा हुआ तो मैं इतना डर गई थी कि मैंने डर के मारे अपनी आंखें बंद कर ली थी। और अब आप ही बताइए, जब मैंने अपनी आंखें बंद कर ली थी तो भला मैं कुछ कैसे देखती? याचा अर्थ असा होतो की तुम्ही या मागे बसलेल्या माणसाला ओळखत नसणार। नहीं साहब, इंजन आपको तो मैं पहली बार देख रही हूं। द नेक्स्ट डेट इज 6th September 1983। शिकायचे यार, आणि मी रोज प्रॅक्टिस करते करते ना प्रॅक्टिस काय तर प्रॅक्टिस करते सांग तिला। क्लच वर पाय ठेवते आणि गाडी नुसती भुरभुर भुरभुर भुरभुर। इंडिकेटर लावा म्हणलं तर वायपर लावून ठेवते। गाडीचं स्टेअरिंग तर असं फिरवते जसं काय लहान पोरांची गाडी आहे। बास हा, खूप झालं। मी तुम्हाला इथे मदत मागायला आली आणि तुम्ही मलाच डिस्करेज करू नका। तू पण इथे लपली आहेस? हो, मी काही पाल नाहीये, भिंतीला चिकटून राहिला। व्हॉट आर यू किडिंग मी? अशा सिच्युएशनला तुला विनोद सुचू शकतो? कसं असतं ना, अशी सिच्युएशन आली की आपल्याला टेन्शन येत, मग ते टेन्शन घालवण्यासाठी विनोद करणं चांगलं। व्हॉट्स इट? नाही सॉरी, इट्स ओके। हे एक अरे त्या दिवशी ना माझ्या फ्रेंडचा फोन आलेला आणि ती अचानक मला बोलायला लागली की तिला कॅम्पिंग मध्ये काय करतोयस? मी पडतोय।
त्याला पळणं नाही म्हणत त्याला जॉगिंग म्हणतात आणि ह्यांनी करून तुझी ढेरी कमी नाही होणार आहे. गपे, त्याला पळणंच म्हणतात. मी असंच पळतो. तुला पळायचंय तर पळ. अरे पण तू का पळतोयस? अरे आपले मित्र आहेत ना, त्यांना विचारायचंय त्यांची युवागिरी काय आहे. हो चल. आ!